जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाधव चायनीजमध्ये आणखी नवीन व्हिडिओ बघणार आहोत की चिकन नूडल्स कसा बनवायचा हे आज आपण शिकणार आहोत। गेल्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो की चिकन फ्राईड राईस कसा बनवायचा ते, आणि या व्हिडिओमध्ये आपण चिकन नूडल्स बनवायला शिकणार आहोत। तर बघू मग आपण चिकन नूडल्स कसा बनवायचा आणि काय काय लागणार आहे। नूडल्स बनवायला आपल्याला काय काय आधी लागणार आहे कढई आणि पळी, गॅस आणि लायटर, आणि मग हे आपल्याला लागणार आहे नूडल्स। हे नूडल्स आहे शिजवलेलं नूडल्स, हे की कुठल्याही किराणा दुकानामध्ये आपल्याला सहज मिळते। आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे चिकन बोनलेस, हे तळलेलं चिकन आहे, बोनलेस आहे। आणि नंतर लागणार आहे अंड, आणि हे मीठ, हे टेस्टिंग पावडर ज्याला की आपण अजिनोमोटो पण म्हणतो, हे टेस्टिंग पावडर, आणि गरम मसाला, आणि हे मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर। नंतर हे डार्क सोया सॉस, नंतर हे रेड चिल्ली सॉस, आणि हे चायनीज रेड कलर, आणि त्याच्यानंतर हे आहे व्हेजिटेबल ऑइल। आणि नंतर आपल्याला पत्तागोबी पण लागणार आहे, हे कापलेली पत्तागोबी आहे, हे बघा कापलेली पत्तागोबी आहे लहान लहान। तर चला मग आपण गॅस चालू करणार आहोत। गॅस चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं व्हेजिटेबल ऑइल टाकणार आहोत। व्हेजिटेबल ऑइल टाकल्यानंतर थोडंसं त्याला कढईला गरम होऊ द्यायचं, तेल गरम होऊ द्यायचं। तेल गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये हे अंड टाकू त्याच्यामध्ये। अंड टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हे चिकन बोनलेस, हे बोनलेस पीस आहेत। बोनलेस पीस टाकून त्याला थोडंसं फ्राय करायचं, आणि आपण टाकायचं त्यामध्ये थोडी पत्तागोबी टाकायची। पत्तागोबी टाकल्यानंतर त्याला आपण फ्राय करायचं, पत्तागोबी टाकून थोडं फ्राय करून घ्यायचं त्याला। चला मग आता त्याच्यामध्ये टाकू चिकन नूडल, आपलं चिकन नूडल्सला शिजवलेलं नूडल्स टाकायचे त्याच्यामध्ये। हे नूडल्स आपण टाकलं, एका प्लेटच्या हिशोबाने नूडल्स टाकायचा, आणि नंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे अजिनोमोटो टेस्टिंग पावडर। थोडंसं जास्त नाही टाकायचं, जास्त टाकलं की पोट खराब होतं। त्यामध्ये आपण नंतर टाकणार आहोत हे डार्क सोया सॉस थोडंसं, आणि नंतर थोडासा कलर, मग रेड चिल्ली सॉस, पार्सल आहे फक्त पार्सल, रेड चिल्ली सॉस, आणि मग नंतर हे आपण त्याला फ्राय करू। नूडल्सला आपण फ्राय करून घ्यायचं। हे चांगलं फ्राय करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, हे मीठ आहे। त्यानंतर आपण हे मिरची पावडर, लाल मिरची पावडर टाकायची थोडीशी, आणि नंतर टाकायचं गरम मसाला, आणि अजून त्याला फ्राय करून घ्यायचं। हे आपण नूडल्स फ्राय करून घ्यायचे चांगलं, व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी शेजवान चटणी टाकायची। तर हे आपलं चिकन नूडल तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे तयार झालेलं आहे। तर तयार झालेलं नूडल्स आपण प्लेटमध्ये सर्व करू। नूडल्स आपण प्लेटमध्ये पूर्ण काढून घेऊ।
हे तयार झालेलं आहे. त्याच्यासोबत आपण पत्तागोबी आणि कांदा लावून आपण कस्टमरला देऊ शकता. आणि आता आपण हे चिकन नूडल्स आपण टेस्ट करून बघणार आहोत. चला आपण मग थोडंसं टेस्ट करून बघूया. एकदम छान. खायला रोजच्यापेक्षा भाजी झाले.